हातात वाफाळता चहाचा कप आणि हा बघा अगदी गार झाल्यानंतरही उलटा वडापावचा होणारा हा आवाजच सांगतोय की वडापाव काय कुरकुरीत आणि खमंग झालेला आहे. आणि हे आतले लेयर्स बघा, खाण्याचा मोह आता आवरेना झाला आहे ना. बाहेरून एकदम खमंग कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत, त्यात गावरान तिखट चवीचं स्टफिंग व प्रत्येक घासात जाणवणारी चटपटीत चटणीची झणझणीत चव, असा हा नाशिक फेमस उलटा वडापाव. पण वडा तळल्यानंतर तो नरम न पडता अगदी थंड झाल्यानंतरही छान असा खुसखुशीत आणि चवदार राहावा, तेलकट तर अजिबात नाही बरं का. तर यासाठी बेसनपीठ कसं भिजायचं, वडा तेलात कसा सोडायचा, तळायचा, स्टफिंग चविष्ट कशी करायची, यासाठी सुयोग्य पद्धत, अचूक प्रमाण आणि टिप्स आणि ट्रिक्ससह आज आपण बनवणार आहोत टेस्टी नाशिक फेमस उलटा वडापाव. नमस्कार, आस्वाद किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम बेसनाचं बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यात मध्यम आकाराच्या वाटीने 2 वाटी बेसन पीठ घेऊन त्यात चिमूटभर हळद, 1 टीस्पून ओवा हातावर क्रश करून घालायचा आणि चवीनुसार मीठ ऍड करायचं आहे. आता हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स विस्करने चांगलं मिक्स करून घेऊयात. आपण हे बेसन पीठ अगोदर गाळून घेतलेलं आहे, त्यामुळे गुठळ्या निघून जातात आणि बॅटर हे एकदम मऊ, गुळगुळीत आणि एकसारखं होतं. त्यामुळे वड्याला समसमान आवरण येऊन तो छान कुरकुरीत आणि हलका होतो. आता यामध्ये हळूहळू पाणी घालत विस्करणे ते फेटत मध्यम घट्ट असं गुठळ्यारहित बॅटर तयार करायचं आहे. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी ओळखण्यासाठी चमच्याने असं बॅटर खाली सोडल्यानंतर ते कोणताही शेप न घेता ते बॅटर मध्ये मिक्स होत आहे, म्हणजेच परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता हे बॅटर 10 मिनिटे रेस्ट साठी ठेवूयात. उलटा वडापाव करण्यासाठी गावरान चवीची एक झणझणीत चटणी आपल्याला करायची आहे. त्यासाठी एका मिक्सिंग जार मध्ये मूठभर कोथिंबीर, मूठभर पुदिन्याची पाने, 1 इंच आल्याचा तुकडा, 6 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा जिरं, 1 टीस्पून हिंग, चवीनुसार मीठ, 1 चमचा आमचूर पावडर, हा नसेल तर तुम्ही चाट मसाला घातला तरी चालेल, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 3 बर्फाचे क्यूब आणि किंचित पाणी घालून छान घट्ट अशी ही चटणी तयार करून घ्यायची आहे. बर्फामुळे चटणी हिरवीगार राहते, तर शेंगदाण्यामुळे टेक्स्चर हे घट्ट होतं. हे बघा, मस्त अशी ही झणझणीत चटणी तयार झाली आहे. आता स्टफिंग साठी गावरान चवीचं छान झणझणीत वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी एका मिक्सिंग जार मध्ये 3 हिरव्या मिरच्या आणि 5 लसणाच्या पाकळ्या घालून भसरट वाटण करायचं आहे. वडापाव साठीची ही सिक्रेट ट्रिक उलटा वडापाव एकदम टेस्टी करेल बघा. त्यानंतर एका कढईमध्ये 3 चमचे तेल घालूयात. तेल हे चांगलं गरम झालं की त्यात 1 टीस्पून मोहरी आणि 1 टीस्पून जिरं घातल्यानंतर ते चांगलं तळतळलं की मग त्यात 10 कढीपत्त्याची पाने थोडीशी चिरून मग घालायची आहे. मग यामध्ये हिरव्या मिरचीचं हे वाटण घालून फक्त मिनिटभर तळायचं आहे. आता यात काही मसाले जातील, ज्यात 1/2 टीस्पून हळद, 1 टीस्पून हिंग घालून छान मिक्स करायचं. मग हे उकळलेले 4 बटाटे हाताने असे मॅश करून घालायचे आहे. आता गॅसची फ्लेम हाय ठेवून हे सर्व चांगलं मॅश करत मिसळून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं हे सारण तयार आहे. पण याची चव आणखी जास्त वाढवण्यासाठी त्यात अर्धा चमचा तूप, चवीनुसार मीठ तर आलंच, पण यासोबतच 1 टीस्पून गरम मसाला आणि थोडंसं पाणी शिंपडून हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. स्टफिंग मध्ये तूप घातल्यामुळे त्याला छान सुगंध येऊन मसाल्यांची चव खुलून येते आणि हे सारण एकदम मऊसूत आणि स्वादिष्ट होतं. तसेच पाणी शिंपडल्याने मिश्रण चांगलं घट्ट होतं. 3 मिनिटांपर्यंत हे छान परतलं की यामध्ये आता आपण बऱ्यापैकी कोथिंबीर घालणार आहोत. तुपाच्या मंद सुगंधाने दरवळलेलं मस्त असं हे झणझणीत आणि चविष्ट सारण आता तयार झालं आहे. चटणी पण रेडी आहे. आता बॅटरकडे वळूयात. 10 मिनिटे झाली आहेत. हे बॅटर चांगलं मुरलंय, त्यामुळे ते आणखी छान फुललंय. विस्करने ते फेटून घेऊयात. आणि हे बघा, जराही सोडा न घालता मस्त असं हे बॅटर आता उलटा वडापाव तयार करण्यासाठी तयार आहे. उलटा वडापाव करण्यासाठी आपण हे 8 लादी पाव घेतले आहेत आणि जे सारण बनवलं आहे ते यासाठी पुरेसं आहे. आता एक लादी पाव घेऊन तो मधून असा हळुवारपणे कट करून एकीकडे भिजवलेली लाल मिरची आणि लसणाची चविष्ट चटणी, तर दुसऱ्या बाजूला ग्रीन चटणी स्प्रेड करायची आहे. मग यामध्ये गरजेनुसार स्टफिंग भरून ते चांगलं प्रेस करायचं आहे आणि सर्व ही बाजूने ते व्यवस्थित एकसारखं करायचं आहे. अशा प्रकारे एक लादी पाव मध्ये स्टफिंग भरत ते बॅटर मध्ये हलक्या हाताने सुरुवातीला किनार कोट करायची आणि मग नंतर पूर्ण पाव डीप
करत हळुवारपणे गरम तेलात सोडायचा आहे. हे बघा, उलटा वडापाव तळण्यासाठी सुरुवातीला तेल हे चांगलं गरम झालं की वडा सोडताना गॅसची फ्लेम कमी ठेवून वडा सोडल्यानंतर मध्यम आचेवर अशा प्रकारे तेल सोडत दोघही बाजूने उलटपुलट करत वडा हा छान तळून घ्यायचा आहे. यामुळे वडा छान कुरकुरीत होऊन आतपर्यंत शिजतो आणि ऑइली तर बिलकुल होत नाही. आहा, बघा ना, काय मस्त असा हा गोल्डन क्रिस्पी आणि टेस्टी असा उलटा वडापाव पाहूनच आता मोह आवरेनासा झालाय. असा हा उलटा वडापाव एकदा करून तर बघा, पुन्हा पुन्हा कराल. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसंच आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा.